12वीची परीक्षा तर झाली, पण प्रवेश परीक्षांचं काय? अरे मग परफेक्ट अकॅडमी आहे ना. जेईई, नीट आणि MHT-CET या प्रवेश परीक्षांसाठी कोकणातील एकमेव विश्वसनीय नाव म्हणजेच परफेक्ट अकॅडमी. घेऊन येते 50 दिवसांचा क्रॅश कोर्स, दररोज 6 तासांचं लेक्चर्स, कोटा आणि हैदराबाद येथील तज्ज्ञ मार्गदर्शक, 1000हून अधिक पानांचं रिझल्ट ओरिएंटेड स्टडी मटेरियल, 30हून अधिक सराव परीक्षा, प्रशस्त हॉस्टेल आणि मेसची सोय, अद्ययावत क्लासरूम्स. 2022 मध्ये नीट परीक्षेत 3 विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये MBBSसाठी प्रवेश. गेली 4 वर्ष MHT-CET परीक्षेत सिंधुदुर्गात पहिला नंबर ठरलेलाच. सिंधुदुर्गातून IIT मध्ये विद्यार्थी पाठवणारी एकमेव संस्था. गेल्या वर्षी तब्बल 18 विद्यार्थ्यांनी MSCET मध्ये मिळवले 90% अधिक गुण. चला तर मग वाट कसली पाहताय? आजच आपली सीट नक्की करा. संपर्क 9325 01 74 58 किंवा 9543 13 93 34. आमचा पत्ता परफेक्ट अकॅडमी, जिजामाता चौक, ओरोस.